विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आपण फिजिक्ससाठी एक फॉर्म्युला सिरीज सुरू केलेली आहे आणि त्या सिरीजमध्ये मी आज जो पॉइंट कव्हर करणार आहे तो असा आहे की आपण मूव्हिंग कॉइल गॅल्व्हनोमीटरला ॲमीटरमध्ये कन्वर्ट कसं करणार। आता थेरॉटिकल जर विचारलं तर बोर्डला असा प्रश्न येईल, हाऊ विल यू कन्वर्ट गॅल्व्हनोमीटर इनटू ॲमीटर, किंवा त्याच्यावर बेस्ड 1, 2 किंवा 3 मार्काला न्यूमेरिकल येईल किंवा M.C.G फॉर्म्युला विचारतील, लक्षात घ्या। मग हा पॉइंट आपल्याला आता परफेक्ट करायचा आहे, व्यवस्थित लक्ष द्या। समजा हा गॅल्व्हनोमीटर आहे, मग हे G जे आहे ना ते गॅल्व्हनोमीटरचा रेझिस्टन्स आहे, म्हणजे G हे सिम्बॉल आपण रेझिस्टन्ससाठी यूज करतोय। आता गॅल्व्हनोमीटर मधून जो करंट फ्लो होतो तो आहे IG, तो काय आहे सांगा, IG। सपोज गॅल्व्हनोमीटरकडे येणारा करंट समजा I आहे, पण I ही हायर व्हॅल्यू असणार आहे। हा करंट जर या कॉइल मधून गेला तर ती डेलिकेट असते, कॉइल डॅमेज होऊ शकते। मग आपण काय करूया, लक्षात घ्या की एक पॅरलल रेझिस्टन्स घ्यायचा आणि तो गॅल्व्हनोमीटरच्या कॉइल बरोबर कनेक्ट केला, त्याला मी शंट म्हणणार आहे। यस म्हणजे तो शंट रेझिस्टन्स, पॅरलल रेझिस्टन्स। ऍक्च्युली या शंटची व्हॅल्यू कमी असते, त्याच्यामुळे त्याच्यातून पास होणारा करंट, जास्तीत जास्त करंट याच्यातून पास होईल, त्यामुळे कॉइल डॅमेज होणार नाही। आता एक लक्षात घ्या, ही जंक्शन आहे, ओके। ऍक्च्युली ना गॅल्व्हनोमीटरला तुम्हाला ॲमीटरमध्ये कन्वर्ट करण्यासाठी एवढंच करायचं आहे ना, बाय कनेक्टिंग अ स्मॉल व्हॅल्यू शंट रेझिस्टन्स पॅरलल विथ द कॉइल ऑफ गॅल्व्हनोमीटर वी कॅन कन्वर्ट गॅल्व्हनोमीटर इनटू ॲमीटर। सिंपल आहे, लक्षात घ्या। आता याच्यासाठी फॉर्म्युले तयार करायचे आपल्याला, बघा व्यवस्थित लक्ष द्या, फॉर्म्युले प्रॉपर तयार करायचे। सगळे फॉर्म्युले तुम्हाला मी तयार करून दाखवणार आहे आणि मग कुठलंही न्यूमेरिकल तुम्हाला अवघड वाटणार नाही। बघा पहिला फॉर्म्युला मी म्हणतो, हे जंक्शन आहे ना, मग आपण किर्चॉफ्स करंट लॉ वापरला तर I इक्वल्स टू काय येणार, IG प्लस IS। कारण जंक्शनकडे येणारा करंट आणि जंक्शनकडून जाणारा करंट हे दोघे इक्वल असणार आहेत, बरोबर आहे। मग त्याच्यावरून जर मी IS ची व्हॅल्यू घ्यायची म्हणली तर ती येणार आहे I मायनस IG। IS ची व्हॅल्यू काय येणार आहे, I मायनस IG, ओके। आता मेन म्हणजे काय की तुम्हाला गॅल्व्हनोमीटरला ॲमीटरमध्ये कन्वर्ट करायचं आहे, मग शंटची व्हॅल्यू फाइंड आउट केली पाहिजे ना। आता मी तुम्हाला सांगतो बरं का की प्रत्येक एक्सप्रेशनमध्ये, फिजिक्समध्ये जे थेरॉटिकल मेन पॉइंट, त्यातली कन्सेप्ट कुठली आहे तुम्हाला कळायला पाहिजे। आता मला सांगा, या दोघांची अरेंजमेंट सिरीज आहे का पॅरलल आहे? पॅरलल आहे। जर पॅरलल अरेंजमेंट असेल तर दोघांच्या अक्रॉस असणारं पोटेन्शियल डिफरन्स सेम असतं, लक्षात घ्या, ओके। मग पोटेन्शियल डिफरन्ससाठी ओहम्स लॉ V इक्वल्स टू IR। मग याच्या अक्रॉस असणारा पोटेन्शियल डिफरन्स काढण्यासाठी मी असं लिहितोय IG इंटू G हा रेझिस्टन्स आहे ना, आणि याच्या अक्रॉस मी लिहिणार आहे IS इंटू S। आता तुम्हाला कोणाची व्हॅल्यू काढायची आहे, शंटची व्हॅल्यू काढायची आहे, मग हे इंटूचा अपॉन करा ना, म्हणजे IG अपॉन IS। पण IS ची व्हॅल्यू कोण आहे, I मायनस IG, हे इंटू G आहेच, आणि दॅट इज द व्हॅल्यू ऑफ शंट रेझिस्टन्स। हा तर फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे ना, की S इक्वल्स टू IG अपॉन I मायनस IG इंटू G, ओके। आता व्यवस्थित लक्ष द्या, मी काय सांगतोय ते व्यवस्थित समजून घेण्याचा प्रयत्न करा। हा जो करंट आहे तो आपल्याला मेजर करायचा आहे आणि तो समजा N टाइम्स IG आहे, म्हणजे मला असं येणार बघा, S इक्वल्स टू हे IG अपॉन N टाइम्स IG मायनस IG, मग होणार आणि इंटू हे G आहेच बरं का, हे G। आता मी आता जर IG कॉमन काढलं तर हे IG कॅन्सल होईल आणि मला मिळेल काय बघा, वरती न्यूमरेटरमध्ये G असेल आणि अपॉन N मायनस 1, अपॉन काय सांगा, N मायनस 1। मग हा सुद्धा फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे। तुम्हाला त्याचे काय म्हणू आपण, कॅपॅसिटी N टाइम्स इन्क्रीज करायचे असे न्यूमेरिकलमध्ये येतील, त्यावेळेस तो इथं N ची व्हॅल्यू पुट करावी लागेल। मग हा दुसरा फॉर्म्युला, म्हणजे बघा पहिला फॉर्म्युला काय, S इक्वल्स टू IG अपॉन I मायनस IG इंटू G, मग S इक्वल्स टू G अपॉन N मायनस 1, ओके। आता अजून एक फॉर्म्युला मला डिराइव्ह करायचा आहे। आता लक्ष द्या, टोटल करंट I आहे आणि गॅल्व्हनोमीटर मध्ये जाणारा करंट IG आहे। मग जर मला IG अपॉन I म्हणलं तर हे नक्की काय विचारलंय, तर फ्रॅक्शन ऑफ द करंट फ्लोइंग थ्रू गॅल्व्हनोमीटर। तुम्हाला न्यूमेरिकल्स मध्ये विचारतील, फाइंड फ्रॅक्शन ऑफ द करंट फ्लोइंग थ्रू गॅल्व्हनोमीटर, तर तुम्हाला IG अपॉन I ची व्हॅल्यू काढायची आहे। मी फॉर्म्युला हाच वापरणार आहे, ओके। मला IG अपॉन I ची व्हॅल्यू हवी आहे, मी असं करतो बाळांनो, बघा IG अपॉन I मायनस IG इक्वल्स टू S अपॉन G, हे इंटूचं मी अपॉन केलं। आता मी रेसिप्रोकल करतोय त्याचा, व्यवस्थित लक्ष द्या।
म्हणजे याचा रेसिप्रोकल केला मला काय मिळणार आहे की I मायनस आय जी अपॉन आय जी, करेक्ट, इक्वल्स टू जी अपॉन एस. मी आता डिनॉमिनेटर सेपरेट करतो, मला असं मिळेल I अपॉन आय जी मायनस 1, कारण आय जी अपॉन आय जी 1 दॅट इक्वल्स टू जी अपॉन एस. मायनस 1 मी इकडे प्लस 1 करतो, म्हणजे मला मिळणार आहे I अपॉन आय जी इक्वल्स टू जी अपॉन एस प्लस 1. इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, क्रॉस मल्टिप्लिकेशन केला मला काय मिळेल बघा की एस प्लस जी अपॉन एस, एस प्लस जी अपॉन एस मिळालं. पण ही व्हॅल्यू कोणाची आहे? आय अपॉन आय जी. पण मला फ्रॅक्शन ऑफ द करंट फ्लोईंग थ्रू गॅल्व्हनोमीटर म्हणलं की आय जी अपॉन आय पाहिजे ना, मग आय जी अपॉन आयचा फॉर्म्युला मिळणार एस अपॉन एस प्लस जी. इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे. ओके, दुसरा इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे, तिसरा इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे. मला सांगा कुठं जास्त फॉर्म्युले आहेत? पण आता थोडंसं रिवाइज करूया. बोर्डसाठी पहिल्यांदा प्रश्न येणार आहे तुम्हाला, हाऊ विल यू कन्वर्ट गॅल्व्हनोमीटर इनटू ॲमीटर आणि डिराईव्ह नेसेसरी फॉर्म्युला. मग तुम्हाला ही डायग्राम काढावी लागेल. इथे एखादा रेजिस्टर कनेक्ट केला तरी चालेल बरं का, तुम्ही पुस्तकात डायग्राम बघा. त्याच्यानं तुम्हाला लिहावं लागेल की आपण एखादा शंट लो व्हॅल्यू रेजिस्टन्स गॅल्व्हनोमीटरच्या कॉईल बरोबर पॅरलल कनेक्ट केला की ॲमीटरमध्ये कन्वर्ट होईल. नेसेसरी फॉर्म्युला कसं तयार करणार? पहिला लिहायचं जी म्हणजे काय? रेजिस्टन्स ऑफ गॅल्व्हनोमीटर. आय जी म्हणजे काय? करंट फ्लोईंग थ्रू गॅल्व्हनोमीटर. यस शंट रेजिस्टन्स. आय एस म्हणजे करंट फ्लोईंग थ्रू शंट रेजिस्टन्स. हे सगळं लिहायचं. फ्रॉम फिगर वगैरे असं लिहा, ओके, किंवा अकॉर्डिंग टू किर्चॉफ्स करंट लॉ म्हणा. त्याच्यानंतर पोटॅन्शियल डिफरन्स अक्रॉस गॅल्व्हनोमीटर अँड शंट आर सेम. मग हे एक्सप्रेशन मागाचं लिहायचं, लक्षात घ्या. एक्सप्रेशन काहीच अवघड नाहीये. सगळ्यात महत्वाचं न्यूमेरिकलला घाबरू नकोया. पण आता लगेच काय करू, याच्यावरचे आता न्यूमेरिकल्स घेऊ. आता पेज नंबर 225 वरचा ना एक्झाम्पल 9.7 फोटो तुमच्यावर शेअर केलाय बघा. गॅल्व्हनोमीटर हॅज अ रेजिस्टन्स ऑफ 100 ओहम. तुम्हाला गिवन डाटा ओळखता आला पाहिजे. गॅल्व्हनोमीटरचा रेजिस्टन्स तो दिलाय 100 ओहम, म्हणजे कॅपिटल जी ची व्हॅल्यू दिले. बर, इट्स फुल स्केल डिफ्लेक्शन करंट. गॅल्व्हनोमीटरचा फुल स्केल डिफ्लेक्शन करंट म्हणजे आय जी, ओके, त्याची व्हॅल्यू दिले 100 मायक्रो अँपियर, म्हणजे 100 इंटू 10⁻⁻⁶ अँपियर. बर, व्हॉट शंट एस ची व्हॅल्यू विचारले त्यांनी. व्हॉट शंट रेजिस्टन्स शुड बी ॲडेड सो दॅट द ॲमीटर कॅन गिव्ह अ रेंज, म्हणजे आय ची व्हॅल्यू 10 मिली अँपियर दिलंय. आय ची व्हॅल्यू 10 मिली अँपियर. आता मी तुम्हाला सांगतो काय ते नीट व्यवस्थित लक्ष द्या. मी आय अपॉन आय जी ची व्हॅल्यू फाइंड आउट करणार आहे. ओके, समजून घेण्याचा प्रयत्न करा. मग आय ची व्हॅल्यू 10 मिली अँपियर आहे ना, मग 10 इंटू -3 अँपियर आहे. आय जी ची व्हॅल्यू 100 इंटू 10⁻⁻⁶ आहे. व्यवस्थित लक्ष द्या. हे -6 वरती गेल्यावर +6 होतील. ओके, 6 - 3 1000 आणि हा एक 0 आहे, म्हणजे 10⁻⁴ येणार आहे वरती. खाली 10⁻² आहे, 4/2 म्हणजे 10⁻², म्हणजे 100 आन्सर आला. बरं, आता मी लिहितो मग देअरफॉर आय इक्वल्स टू 100 इंटू आय जी, म्हणजे मी अपॉनचं इंटू केलं आणि त्याला मी आय इक्वल्स टू n टाइम्स आय जी शी कम्पेअर करतो. n ची व्हॅल्यू 100 मिळाली. मी तुम्हाला सजेस्ट काय करतोय बघा, गॅल्व्हनोमीटरला ॲमीटरमध्ये कन्वर्ट करायचं आहे ना, मग शंटचा फॉर्म्युला असतो आय जी अपॉन आय मायनस आय जी इंटू जी. हा फॉर्म्युला डायरेक्टली वापरला असता तरी हे न्यूमेरिकल सॉल्व्ह झालं असतं. पण शंटचा मॅड अजून एक फॉर्म्युला आहे जी अपॉन n-1. बरं, तिसरा फॉर्म्युला मला आय जी अपॉन आयचा आहे एस अपॉन एस प्लस जी. मी हा वापरतो ना आता. मग त्यांनी शंटची व्हॅल्यू विचारले ना, फॉर्म्युला काय जी अपॉन n-1. जी किती आहे 100, n पण 100 आहे. 100 - 1 किती 99. मग 1 पॉईंट समथिंग काहीतरी आन्सर येईल. आन्सर आपलं करेक्ट आहे. त्यांनी 100/99च पुस्तकात दिले, चेक करा. मग कळालं तुम्हाला, समजलं का तुम्हाला? लक्षात घ्या. डायरेक्टली तुम्ही असं सोडवा किंवा या मेथडमध्ये डायरेक्ट फॉर्म्युला पुट केला तरी चालेल. ओके, आता एक्झाम्पल 9.8चा मी फोटो शेअर केलाय, तो बघा. काय दिलंय त्याच्यात, व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ शंट विचारलंय. येस विचारलंय आणि 20% करंट हा गॅल्व्हनोमीटर मधून जातोय, म्हणजे आय जी ची व्हॅल्यू ही 20% ऑफ आय आहे. मग मी आय जी अपॉन आय जर घेतलं तर 20/100 म्हणजे 1/5 येणार. बरं, हे 5 आहे बरं का, लक्षात घ्या. मग आय जी अपॉन आयचा फॉर्म्युला काय, वी नो दॅट आय जी अपॉन आयचा फॉर्म्युला एस अपॉन एस प्लस जी. मग तुम्ही काय करणार,
मग देअरफॉर एस म्हणजे शंट अपॉन एस प्लस जी दॅट इक्वल्स टू आय जी अपॉन आय म्हणजे 1/5. त्यातली जी ची व्हॅल्यू त्यांनी दिले 99. मग जी ची व्हॅल्यू जर मी तर 99 पुट केली, तुम्हाला पुढं क्रॉस मल्टिप्लिकेशन करावं लागेल, करून देतो. शंट विचारलाय, शंट माहीत नाही आहे, जी ची व्हॅल्यू 99 आणि हे 1/5. आता समजून घ्या, हे 5 जरा परफेक्ट काढा. 5 आणि यस गोंधळ नको. याने मल्टिप्लाय करा 5 यस, ठीक आहे, वाटल्याचं असं लिहूया. आणि दॅट इक्वल्स टू एस प्लस 99 प्लस एसचं मायनस एस करा, मग 4 इंटू एस आलं, दॅट इक्वल्स टू 99 इंटू 4चं अपॉन 4 करा. ओके, मग तुम्हाला तुमचं अँसर मिळेल आणि अँसर करेक्ट येतं. मग आता मला सांगा, ही कन्सेप्ट तुमची क्लिअर झाली का? बघा इथं लक्षात घ्या, 3 फॉर्म्युले आहेत, 2-3. आणि हा बघा, काही मुलं म्हणतात की आम्हाला फॉर्म्युले पाठ होत नाहीत. मी अशा मुलांना काय सांगेन की ही कन्सेप्ट क्लिअर झाली, ॲमीटर शब्द जरी ऐकला तर तुम्हाला 3 फॉर्म्युले आठवले पाहिजेत. यासाठी प्रॉपर थोडीशी प्रॅक्टिस रिव्हिजन करणं गरजेचं आहे. त्यामुळे लास्ट मी सजेस्ट काय करतोय की तुम्ही ना व्हिडिओ परत परत बघू शकत नाही, तुमच्या नोट्स काढा ना. पुस्तकात 2च प्रॉब्लेम आहेत, दोन्ही पण घेतलेत मी. बोर्डला आला तर याच्यातलंच येणार आहे. बरं, थिओरिटिकल आला तर मी तुम्हाला मगाशी सांगितलं फिगर ड्रॉ करायची, पॅरलल अरेंजमेंट घ्यायची, काही अवघड नाही आहे. कन्सेप्ट काय होती की पॅरलल आहे, पोटेन्शियल डिफरन्स सेम असणार आहे. मग आला का लक्षात? हा ओके, मग ह्याच्या नोट्स तयार करा. ऑल द बेस्ट, धन्यवाद.